नमस्कार मित्रांनो, एस ग्रुपमध्ये आपले सहर्ष स्वागत। तर आज आपण हा व्हिडिओ शेतीच्या ठिबक सिंचनाविषयी बनवत आहोत आणि ठिबक सिंचन करत असताना आपण 16 mm 20 mm ठिबक करत असतो। त्याचबरोबर 1-2 पिकासाठी आपण पेप्सी करत असतो। तर आजचा हा व्हिडिओ आपण पेप्सीशी रिलेटेड करणार आहोत आणि पेप्सी करत असताना बरेच शेतकऱ्यांना पेप्सीची लाईन एल किंवा टी आकाराने जोडायची असते, पण त्यावेळेस त्यांना प्रॉपरली उपकरणं नसल्यामुळे तिथं शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो। तर अशाच एका उपकरणाविषयी आपण जाणून घेणार आहोत। तर त्या उपकरणाचं नाव आहे पेप्सी बुश। हे उपकरण दिसायला जरी छोटं असेल तरी शेतकऱ्यांच्या मोठं कामाचं आहे आणि ठिबक बंडल ठिबक करत असताना आपण पेप्सीच्या अशा पद्धतीने 100 मीटर 500 मीटर तसेच 1000 मीटरचा उपयोग करत असतो। तर पेप्सी वापरत असताना मार्केटमध्ये आपल्या पेप्सी जॉइनर तसेच पेप्सी कॉक आणि टेकअप अशा पद्धतीचे पेप्सीचे ॲक्सेसरीज अवेलेबल आहेत, पण पेप्सीचे टी किंवा पेप्सी एल्बो हे अवेलेबल नाही आहे। आणि बऱ्याच वेळा असं होतं की पेप्सी शेतकऱ्यांना आपली लाईन एल किंवा टी आकाराने वळवायची असते, त्यावेळेस शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रॉब्लेम येतो। तर त्याच प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजे हे पेप्सी बुश आहे। तर हे कशा पद्धतीने वापरायचं आणि कसं वापरायचं, कुठे वापरायचं ह्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी पेप्सीचा एक तुकडा घेतलेला आहे आणि आपल्याला जर सपोज या ठिकाणी पेप्सीचं टी किंवा एल आकारामध्ये जोडायचं असेल तर कशा पद्धतीने वापरायचा, तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा हे पेप्सी बुश अशा पद्धतीने पेप्सीमध्ये टाकून घ्यायचं। त्यानंतर एल्बो 16 mm चा रेग्युलर एल्बो यामध्ये टाकून अशा पद्धतीने हे पेप्सी लॉक करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला हे कोणत्याच पद्धतीने निघणार नाही किंवा काय नाही। अशा पद्धतीने आपण पेप्सीची लाईन एल किंवा टी आकारामध्ये वळवू शकतो। त्याचबरोबर आपल्याकडे जर का सपोज बऱ्याच शेतकऱ्यांकडं सुरुवातीला 16 mm रेग्युलर कॉक असतात, एल जॉइनर असतात, टेकअप असतात, तर त्याच्यामध्ये जर का सपोज तुमच्याकडे ऑलरेडी असतील कॉक जॉइनर एल्बो, त्याला जर का पेप्सी करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा हे उपयोगी आहे। तुम्हाला नवीन पेप्सी जॉइनर, पेप्सी टेकअप, पेप्सी जॉइनर कॉक हे घ्यायची गरज नाही। फक्त हे एक प्रोडक्ट तुमचं सगळं काम करू शकतं। हे प्रोडक्ट 16 mm आणि 20 mm मध्ये पण अवेलेबल आहे। ही माहिती तुम्हाला या प्रोडक्टची कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। तुम्हाला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ आमच्याकडून बघायला आवडतील, माहिती आवडेल, घ्यायला आवडेल हे पण आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमचा उत्साह वाढवा। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद।